नमस्कार, मी मोनिका. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सिम्पली फूड बाय मोनिका ह्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजही आपण एक अशीच नॉनव्हेजची मस्त रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे प्रॉन्स गोवन करी. तो गोव्यातली फेमस रेसिपी आहे आणि हा जो ऑथेंटिक गोवन करीचा मसाला आहे तो कसा बनवायचा तेही आज आपण पाहणार आहोत. प्रोसेस थोडीशी वेगळी आहे, तर चला लवकर रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण करीसाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. त्यात मी 1 इंच दालचिनीचा तुकडा घालते. 5 ते 7 मी काळी मिरी घेतल्या आहेत, त्या घालून घेते. 1 मोठा चमचा धने घेतलेले आहेत. धने घालून झाल्यानंतर 1 चमचा जिरे घेतले आहेत, ते मी त्याच्यामध्ये घालते. जिरे घालून झाल्यानंतर मी बेडगी मिरची घेतली आहे. इथे बेडगी मिरची तिची पाठीमागची देठं काढून तेही मी ह्याच्यामध्ये घालते. बेडगी मिरची सोबत तुम्ही एखादी काश्मीरी लाल मिरची असते तीही इथे ग्रेव्हीसाठी वापरू शकता. आता हे मी मिक्सरला कोरडे मसाले सगळे फिरवून घेते. मसाल्याची पावडर आपली तयार झालेली आहे. बघू शकता सगळे खडे मसाले आपले छान बारीक झालेले आहेत. आता त्यात आपल्याला कांदा, लसूण वगैरे ह्या इतर गोष्टी टाकायच्या आहेत. तर सुरुवातीला मी 3 ते 4 पाकळ्या लसूण घेतला आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे, 1 मिरची घेतलेली आहे आणि अगदी 1 चमचाभर किंवा लिंबू एवढं आपलं जी चिंच असते ती घेतलेली आहे. तर ते मी ह्याच्यामध्ये घालून घेते. लसूण आणि आलं ह्याचा वापर जास्त ह्या ग्रेव्हीमध्ये करायचा नाही आहे. आता कच्चा मी कांदा घेतलेला आहे 1 मोठा, त्याचे बारीक तुकडे केले आहेत, ते ह्याच्यामध्ये घालते. अर्धा चमचा हळद घेतली आहे, ती घालून घेते. आता हे छान मिक्सरला आपण बारीक पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. तर सगळा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला आवश्यकता असेल तर थोडासा पाण्याचा वापर करूनही तुम्ही फिरवून घेऊ शकता. आता ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून, ते मी ह्या मिश्रणामध्ये घालते आणि ते सगळं एकजीव मिक्सरला मी होईपर्यंत वाटून घेणार आहे. बघू शकता आपला मसाला तयार झाला आहे आणि किती छान रंग दिसत आहे. आता आपण ग्रेव्हीला सुरुवात करूया. तर ग्रेव्हीसाठी मी इथे पॅन किंवा कढई गॅसवरती गरम करून घेतली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यात मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल घालून झाल्यानंतर मी 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत टेचून, त्या त्याच्यामध्ये घालते. त्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. लसूण छान भाजल्यानंतर आपण जो वाटलेला मसाला आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर वाटलेला मसाला आता मी सगळं ह्याच्यामध्ये घालून घेते आणि छान तो परतवून घ्यायचा आहे आपल्याला. गोवन करी करताना एक लक्षात घ्यायचं आहे, आपल्याला इथे सुक्या खोबऱ्याचा वापर शक्यतो टाळायचा आहे. ही ग्रेव्ही ओल्या खोबऱ्यामध्ये केली जाते आणि तुमच्याकडे जर कोकोनट ऑइल असेल किंवा जे आपण खोबऱ्याचं तेल बोलतो तेही तुम्ही इथे ग्रेव्हीसाठी वापरू शकता. आणि तेलाचा वापरही अगदी थोडा करायचा आहे. जसं आपण चिकन, मटन करताना तेलाचा वापर करतो तितका तेलाचा वापर ह्याच्यामध्ये करत नाहीत. ह्या ग्रेव्ही जास्त ऑइली नसतात, त्यामुळे 1 ते 2 चमचा तेल खूप होतं ह्या ग्रेव्ही करताना. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवायची आहे की कोणतेही गोवन करीज असतात त्यावेळेला तेलाचा वापर शक्यतो कमी करायचा आहे. आता छान मसाला मी सगळा परतवून घेते.
मसाला छान परतवून झालेला आहे, बघू शकता. आता काय करायचं आहे, मी ही जी सोलून साफ केलेली कोळंबी आहे ती याच्यामध्ये घालते आणि छान ती मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. सगळ्या कोळंबीला आपला मसाला लागला गेला पाहिजे. कोणतीही गोवन करी तयार करताना एक बाब लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे ह्या ग्रेव्हीमध्ये शक्यतो चिंचेचा वापर केला जातो आंबटपणासाठी. कोकमचा वापर इथे कमी केला जातो. आता त्या ग्रेव्हीमध्ये मी पाणी आवश्यकतेनुसार घालून घेते आणि छान मिक्स करून घेऊया. मसाला आणि पाणी आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण ह्या ग्रेव्ही थोड्याशा घट्टसर असतात, अगदी पातळही ग्रेव्ही नसतात ह्या. त्यामुळे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत तुम्हाला जितकं पातळ आवडतं त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पण एक लक्षात ठेवायचं की अगदीही पातळ करायचं नाही आहे. आता त्यात मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अजिबात कट केलेल्या नाही आहेत, तशाच मी अख्ख्या त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत वरतून. आता छान मिक्स केल्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही एक उकळी आणून देऊया. ग्रेव्हीला छान उकळी येत आहे, बघू शकता किती छान रंग दिसत आहे आपल्या ग्रेव्हीचा. आता ग्रेव्ही छान उकळल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती एक 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून हा रस्सा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. दहा ते 15 मिनटं झालेली आहेत. आता आपली ग्रेव्ही छान शिजली आहे का ते चेक करूया. बघू शकता 10 ते 15 मिनटानंतर ग्रेव्हीला खूप छान रंग अजून छान आलेला आहे आणि वरती थोडीशी तर्रीही आलेली आहे आणि आपली जी कोलंबी आहे तेही खूप छान शिजलेली आहे. तर आता वरतून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. गॅस बंद करूया आणि आपली गोवन स्टाईल कोलंबी मसाला खाण्यासाठी तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. तर आजची ही नॉनव्हेज रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तर तुम्हीही नक्की या गटारीला ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी वाटली होती हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.